नमस्ते, स्मिताज गॅलीमध्ये तुमचं खूप खूप मनापासून स्वागत। आज आपण गव्हाच्या पिठाचे कुलचे करणार आहोत। त्यासाठी मी इथे 2 वाट्या गव्हाचं पीठ घेतले। हा मेजरमेंटचा कप आहे। ही 1 वाटी घेतले, ही दुसरी वाटी आहे। 2 कप मी गव्हाचं पीठ घेतलंय। त्यात आपण आता चवीनुसार थोडं मीठ टाकूया। 1 चमचा पिठी साखर घालूया। इथे मी अर्धी वाटी दही घेतलंय, ते आपण दही यात टाकूया। आणि इथे मी 1 चमचा इनो घेतलाय, तो आपण त्याच्यात घालूया। इनो लगेच आपला ॲक्टिवेट होतो। हा बघा, आता इथे मी कोमट दूध घेतलंय। तुम्ही पाणी घेतलात तरी चालेल, पण ते थोडंसं कोमट घ्यायचं, पीठ चांगलं भिजलं जातं। आता आपण हे आधी सगळं मिक्स करून घेऊया आणि थोडं थोडं दूध घालून मऊसर असं पीठ मळून घेऊया आपण। असं आपलं पीठ मऊसूत तयार झालेलं आहे। मी चांगलं मळून घेतलंय ते। त्याच्यात आपण आता थोडं तेल घालूया वरून 1 चमचा आणि पुन्हा सगळं व्यवस्थित तेलात मिक्स करून एक 15 मिनिटं आपण हे पीठ असंच झाकून ठेवूया। इथे आपल्या पिठाला 15 मिनिटं झालेली आहेत। आता आपण पीठ आपलं छान फुलले, थोडंसं चांगलं परत आपण मळून घेऊया जरा। आणि छोटा गोळा घ्यायचा। त्याला थोडंसं तेल लावायचं। जशी आपण पोळी भरून घेतो तसंच हे पण भरून घ्यायचं, म्हणजे गुण येतो। इथे मी थोडीशी बारीक चिरून कोथिंबीर घेतली आहे। त्याच्यावरती आपण थोडीशी कलौंजी टाकूया आणि आपल्या कुलचे असतात ते जास्त मोठे नसतात, छोटे छोटेच असतात। बाजूला मी गॅसवरती तवा तापत ठेवलेला आहे। आता आपण हा आपला कुलचा आहे तो शेकवून घेऊया। आपला पॅन मस्त तापलेला आहे, त्याच्यावरती आपण आता कुलचा टाकूया आणि मस्त असा दोन्ही साईडनी, तुम्हाला तूप लावायचं असेल तूप लावा, तेल लावायचं असेल तेल लावा। मस्त दोन्ही साईडनी शेकवून घेऊया। ते वरून थोडे छोटे छोटे बबल्स आले की उलटा करायचा। सगळीकडून व्यवस्थित एकदम शेकवून घ्यायचा आणि आपण तो आता काढून घेऊया। मस्त एकदम असाच आपण दुसरा कुलचा पण आपला शेकवून घेऊया।
आपला दुसरा कुलचा पण मस्त फुलला एकदम टम्म असा आणि शेकलाय पण छान. आपण काढून घेऊया. असे आपले मस्त गरम गरम कुलचे गव्हाच्या पिठाचे आणि चण्याची भाजी मस्त तयार झालेली आहे. मी तुम्हाला एक कुलचा तोडून दाखवते. आतून एकदम नरम झालेला आहे. हा बघा असा मस्त एकदम. तुम्ही पण अशीच करा आणि तुमच्या प्रतिक्रिया मला कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडला तर लाईक करा. चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया अशा छान आणि सोप्या रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय बाय.